तर नमस्कार मित्रांनो, मी सौरभ तुमच्या गाथामध्ये स्वागत करतो। आजचा टॉपिक असणार आहे आपला माइंड मॅप। जसे की लास्ट संडेचा जो व्हिडिओ टाकला होता हाऊ टू डू रिव्हिजन इफेक्टिवली, त्यामध्ये मी माइंड मॅप नावाचे एक टॉपिक किंवा माइंड मॅप नावाची एक कन्सेप्ट इंट्रोड्यूस केली होती। सो इन द टुडेज पार्ट वी विल सी ऑल अबाउट माइंड मॅप। तर आजच्या पार्टमध्ये काय बघणार आहे, बेसिकली तीन गोष्टी मेन इम्पॉर्टंट बघणार आहे। फर्स्ट ऑफ ऑल, व्हॉट आर माइंड मॅप्स, माइंड मॅप्स म्हणजे काय, त्यानंतर हाऊ टू मेक माइंड मॅप्स, माइंड मॅप्स कसे बनवायचे, देर आर सम ऑफ द रूल्स टू बी फॉलोड, अँड थर्ड विल बी दी व्हॉट आर द ॲडव्हान्टेजेस अँड डिसॲडव्हान्टेजेस ऑफ माइंड मॅप। म्हणजे माइंड मॅप्स बनवण्याचे काही ॲडव्हान्टेजेस पण आहेत, काही डिसॲडव्हान्टेजेस पण आहेत, हे पण बघणार आहे। ह्या व्यतिरिक्त आय विल ड्रॉ एक्झाम्पल अ माइंड मॅप, ठीक आहे। आय विल ड्रॉ एक्झाम्पल ॲज अ माइंड मॅप ऑफ एनी टॉपिक, ठीक आहे। कुठलाही एक टॉपिकचा मी माइंड मॅप तुम्हाला येतं मी एक एक्झाम्पलच्या तरीने ड्रॉ करून दाखवल, सो दॅट यू कॅन अंडरस्टँड इट। ओके, सो लेट्स स्टार्ट। सो फर्स्ट ऑफ ऑल, व्हॉट डू वी मीन बाय माइंड मॅप्स और व्हॉट आर माइंड मॅप्स? तो माइंड मॅप्स आर बेसिकली डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन ऑफ एनी टॉपिक। माइंड मॅप्स आर दी डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन। कुठलाही टॉपिक कन्सिडर करा, कुठलाही चॅप्टर कन्सिडर करा, कुठलाही कन्सेप्ट कन्सिडर करा, त्याचं डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशनला पण माइंड मॅप्स म्हणणार आहे। अँड माइंड मॅप इज दी नोट मेकिंग मेथड। माइंड मॅप एक नोट मेकिंग मेथड आहे। नोट्स जे आपण बनवतो त्यातली माइंड मॅप एक मेथड आहे ज्याच्यात आपण नोट्स बनवतो, ठीक आहे। ओके, सो नेक्स्ट क्वेश्चन असेल आपला, हाऊ टू मेक माइंड मॅप, माइंड मॅप कसं बनवला पाहिजे। सो बेसिकली देर आर सम ऑफ द रूल्स टू बी फॉलोड while drawing the mind map. First rule is consider the main topic which will be your central idea. एक मेन टॉपिक कन्सिडर करा जो तुमचा सेंट्रल आयडिया असणार आहे। आता सेंट्रल आयडिया काय थोड्या वेळात सांगतो। मेन टॉपिक कन्सिडर केला, ओके। नाव ड्रॉ सम ब्रांचेस। आय हॅव ड्रॉन 4 ब्रांचेस। फॉर एक्झाम्पल, या एक्झाम्पलमध्ये मी तुम्हाला 4 ब्रांचेस ड्रॉ करून दाखवलेत, विच आर डिनोटेड बाय दिस ॲरो, म्हणजे या ॲरोने डिनोट केलेले आहेत ब्रांचेस कुठं कुठं आहेत, 4 ब्रांचेस, ठीक आहे। ओके, नाव ईच ब्रांच विल कंटेन अ सब टॉपिक। एक प्रत्येक ब्रांच काय करणार आहे, विल कन्सिडर अ सब टॉपिक। जसं की ब्रांच 1 मध्ये सब टॉपिक 1 आहे, ब्रांच 2 मध्ये सब टॉपिक 2 आहे, तसंच ब्रांच 3 मध्ये सब टॉपिक 3 अँड ब्रांच 4 मध्ये सब टॉपिक 4। ओके, नाव ईच ऑफ दी ब्रांचेस विल हॅव सम ऑफ दी की पॉईंट्स विच विल बी डिनोटेड बाय दिस। म्हणजे प्रत्येक ब्रांच म्हणजे प्रत्येक सब टॉपिकमध्ये तुम्हाला काही की पॉईंट्स असतील, ठीक आहे, जे की तुम्हाला असे पॉईंट मेथडने ह्याच्या खाली लिहायचे आहेत। जसं की पॉईंट 1, की पॉईंट 2, की पॉईंट 3, की पॉईंट 4। कळलं तुम्हाला? ओके, आता ही जी सेंट्रल आयडिया आहे ह्याचं म्हणजे काय, बेसिकली दीज 4 सब टॉपिक्स शुड बी इंटरकनेक्टेड टू दिस मेन टॉपिक। म्हणजे 4ही जे सब टॉपिक आहेत तुम्ही ज्या माइंड मॅपमध्ये ड्रॉ केलेले, दॅट शुड बी इंटरकनेक्टेड टू दी सेंट्रल आयडिया। म्हणजे जे कुठून आलं असं जर विचार आला तर तो डायरेक्ट कुठं आला पाहिजे, तुमचा सेंट्रल आयडिया करून, ठीक आहे। त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं ह्याला आपण सेंट्रल आयडिया म्हणून, जो की मेन टॉपिक असणार आहे तुमचा। कळलं? आता तुम्ही म्हणत असाल की सगळ्या चॅप्टरचे माइंड मॅप्स तुम्ही बनवून द्या, बट माइंड मॅप शुड बी ड्रॉन बाय स्टुडंट्स इटसेल्फ। का? त्याचं मागचं रिझन पण सांगतो। कारण की माइंड मॅप काढताना एक वेगळ्या प्रकारची रिव्हिजन होते, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट। सो माइंड मॅप शुड बी ड्रॉन बाय स्टुडंट्स इटसेल्फ। कळलं तुम्हाला? सो दीज वर सम ऑफ द रूल्स। तुम्हाला मी एक माइंड मॅप काढून दाखवतो इथं, ठीक आहे, याच बोर्डवरती, तो बघा। त्याच्यात पण मी सगळ्या याच रूल्स फॉलो केलेले आहेत। ओके, सो नाव लेट अस कन्सिडर अ एक्झाम्पल फॉर माइंड मॅप। सो हियर इज एन एक्झाम्पल विच इज ऑफ इकोसिस्टम। दिस इज एन एक्झाम्पल फ्रॉम सायन्स पार्ट 2। तुमच्या सायन्स पार्ट 2 मधला हा एक्झाम्पल आहे इकोसिस्टम टॉपिकचं, ठीक आहे। सो बेसिकली दिस इज हाऊ माइंड मॅप शुड बी ड्रॉन, हाऊ माइंड मॅप शुड बी ड्रॉन। असं माइंड मॅप ड्रॉ केलं पाहिजे। सगळे रूल्स आपण बघू कसे कसे केलेले आहेत। सगळ्यात पहिले आय हॅव एन सेंट्रल आयडिया, इकोसिस्टम विच इज दी मेन टॉपिक, दिस इज दी सेंट्रल आयडिया, ठीक आहे। देन आय हॅव मेन 2 ब्रांचेस, 2 मेन ब्रांचेस आहेत। वन इज बायोटिक फॅक्टर अँड अनदर वन इज अबायोटिक फॅक्टर, ठीक आहे। 2 मेन ब्रांचेस होते, ठीक आहे, म्हणजे 2 सब टॉपिक होते। आता त्या सब टॉपिकचे पण काही सब टॉपिक्स आहेत, जसं की बायोटिक फॅक्टरमध्ये यू कॅन सी ऑटोट्रॉफिक, हेट्रोट्रॉफिक्स, ठीक आहे। त्यानंतर ऑटोट्रॉफिकमध्ये प्रोड्युसर्स आणि प्रोड्युसर्समध्ये प्लांट, ठीक आहे। हेटरोट्रॉफिकमध्ये ॲनिमल्स आणि हेटरोट्रॉफिकमध्ये डिकम्पोजर्स। नाव एक्झाम्पल फॉर डिकम्पोजर्स आर बॅक्टेरिया। आणि ॲनिमल्समध्ये पण कन्झ्युमर होते, जे की प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी। सो दीज आर 3 की पॉईंट्स इन दी केस ऑफ कन्झ्युमर्स, ठीक आहे। कन्झ्युमर्सच्या केसमध्ये 3 की पॉईंट होते। सिमिलरली यू कॅन सी बायोटिक फॅक्टरमध्ये फिजिकल फॅक्टर, केमिकल फॅक्टर। अगेन आय हॅव मेन्शन सम ऑफ द की पॉईंट्स, ठीक आहे। परत केमिकल फॅक्टरचे
दोन पार्ट आहेत, दोन सब टॉपिक आहेत. वन इज इनऑर्गॅनिक सबस्टन्स और ऑर्गॅनिक सबस्टन्स. त्याचे परत की पॉईंट्स आहेत. सो दिस इज द वे यू शुड मेन्शन ऑल ऑफ द की पॉईंट्स अँड ऑल ऑफ द सब टॉपिक्स अराउंड अ सेंट्रल आयडिया विच इज अ मेन टॉपिक. कळलं तुम्हाला? ओके. सो नाव वी विल सी what are the advantages of mind maps and what are the disadvantages of mind maps. ओके. सगळ्यात पहिले ॲडव्हान्टेज काय बघू. माइंड मॅप सिम्प्लिफाय एनी टॉपिक अँड इज इझी टू अंडरस्टँड ॲज इट इज दी डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन ऑफ एनी टॉपिक. म्हणजे माइंड मॅप जे आहे ते सिम्प्लिफाय करतं. दॅट सिम्प्लिफाईज एनी टॉपिक. कुठलाही टॉपिक असेल त्याला सिम्प्लिफाईड फॉर्ममध्ये प्रेझेंट केलेला असतो. ॲज इट इज डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन इट इज इझी टू अंडरस्टँड. म्हणजे डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन असल्यामुळं त्याला अंडरस्टँड करण्यासाठी खूप सोपं जातं. सेकंड ॲडव्हान्टेज इज वी कॅन ऑर्गनाइज ईच अँड एव्हरी टॉपिक इन वन प्लेस. जसं की आपण आताच एक्झाम्पलमध्ये इकोसिस्टम बघितला होता. सो इन द एक्झाम्पल ऑफ इकोसिस्टम यू हॅव सीन दॅट सगळ्या गोष्टी आपण एका पेजवरती फॉर्म केले. सो यू कॅन ऑर्गनाइज ईच अँड एव्हरी टॉपिक इन वन प्लेस. म्हणजे एका चॅप्टरमध्ये सगळे टॉपिक्स तुम्ही एका पेजमध्येच आणू शकता. सो इट विल बी इझी टू रिवाइज. ओके. सो देअर आर टू डिसएडव्हान्टेज. तिथं दोन डिसएडव्हान्टेज पण आहेत. दोज आर माइंड मॅप कॅन बी युज्ड वाईल रिव्हिजन बट मोस्टली कॅनॉट बी युज्ड एज दी मेन नोट्स. म्हणजे जे माइंड मॅप आहेत ते तुमचे रिव्हिजन नोट्स म्हणून तुम्ही यूज करू शकता बट मोस्टली मेन नोट्स म्हणून यूज करू शकत नाही. वाय? बिकॉज रिव्हिजन नोट्स म्हणजे कसे लास्ट टाईमचा जो रिव्हिजन असतो त्याच्यात तुम्हाला मेन आणि सब टॉपिक्स बघायचे असतात. बट वाईल इन मेन नोट्स तुम्ही काही इम्पॉर्टंट नोट पण लिहिलेले असते काही रेड पेनने किंवा स्टार करून. ठीक आहे. सो दोज थिंग्स कॅनॉट बी डिस्प्लेड इन माइंड मॅप. दॅट इज वाय माइंड मॅप कॅन बी युज्ड इन रिव्हिजन पिरियड. ठीक आहे. रिव्हिजन पिरियडमध्ये यूज करू शकता. देन माइंड मॅप फॉर लेंथी चॅप्टर्स विल बी खिचडी टाईप. खिचडी टाईप म्हणजे काय? जसं की लाईफ प्रोसेसेस इट इज अ लेंथी चॅप्टर. ठीक आहे. जर लाईफ प्रोसेसेस पूर्ण चॅप्टर तुम्ही एका पेजमध्ये सेट करायचं बघितला युजिंग माइंड मॅप्स सो इट विल लाईक खिचडी टाईप. एकदम खिचडी होऊन जाईल. सो तुम्ही त्याच्यात इंटरेस्ट पण दाखवणार नाही वाचण्यात कारण की तुम्हाला आवडणारच नाही. खूप कचरा झालेला असेल. ठीक आहे. सो ह्याच्यावरती एक सोल्युशन असं असेल की जर लाईफ प्रोसेससारखे जर मोठे चॅप्टर्स असतील डिवाइड दोज चॅप्टर इन 2 or 3 पार्ट्स. त्या चॅप्टरला 2 किंवा 3 पार्टमध्ये डिवाइड करा. त्यानंतर प्रत्येक पार्टचा एक पेजवरती माइंड मॅप काढा. सो दॅट विल बी इझी टू रिवाइज अँड इझी टू अंडरस्टँड. सो आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. व्हिडिओ कसा आवडला तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जावा. आपण भेटूया न्यू व्हिडिओमध्ये.